आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सुंदर असे आणि खुसखुशीत चॉको चिप्स कुकीज घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदिती जुबुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। इथं मी हे अर्धा कप तूप घेतलेलं आहे। हे घट्ट तूप आहे। हे घट्ट तूप अर्धा कप घ्यायचं, मेल्टेड नाही। याच्यामध्ये मी अर्धा कप ही पिठी साखर आहे ती घातलेली आहे आणि आता मी ही व्यवस्थित एकत्र करून घेतली आहे आणि जवळजवळ 5 मिनिटं मी हे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे। कंटिन्यू 5 मिनिटं हे फेटत राहायचं आणि एकदम असं फ्लफी टेक्स्चर तयार करायचं। हे बघा, मस्तपैकी जशी आपली व्हिपिंग क्रीम असते तसं हे टेक्स्चर तयार झालेलं आहे। आता याच्यामध्ये मी 1 कप चाळलेला मैदा घातलेला आहे। 1 चमचा मी इथं बेकिंग पावडर घातलेली आहे आणि 1/4 हाफ मी इथं बेकिंग सोडा घातलेला आहे आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। छान असं सगळं हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि असा एक गोळा तयार करून घ्यायचा। हे बघा, एक मस्तपैकी मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे। आता यातला छोटा भाग मी घेतलेला आहे आणि याला आता मी हा कुकीजचा आकार देणार आहे। तुम्ही असंच गोल ठेवू शकता, पण माझ्याकडे हार्ट शेपचा कटर होता त्यामुळे मी त्याला हार्ट शेपचा कटरचा आकार दिलेला आहे। आणि हे चॉको चिप्स तर ते मी याच्यावर लावलेले आहेत। चॉको चिप्सची टोकाची बाजू खाली घालायची जेव्हा तुम्ही पीठ मळता तेव्हा त्याच्यामध्ये पण तुम्ही चॉको चिप्स घालू शकता। हे बघा, मस्तपैकी आपली अशी चॉको चिप्स कुकीज बेक होण्यासाठी तयार झालेली आहे। आता एका प्लेटला मी तूप लावून ग्रीस करून घेतलेला आहे, तर त्याच्यावर मी ही कुकीज ठेवून देते। तर असेच मी कुकीज बनवून घेतलेले आहेत आणि थोड्या अंतराने त्या प्लेटवर मी अरेंज करून ठेवलेले आहेत। इथं मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक जाळी ठेवलेली आहे आणि ही प्लेट मी आता त्या कढईमध्ये ठेवलेली आहे आणि मंद गॅसवर 10 मिनिटं मी हे बेक करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची। हे बघा, 10 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही खूप छान अशा कुकीज बेक झालेल्या आहेत। हे बघा, मस्त अशा कुकीज बेक झालेल्या आहेत। रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।